ओके. आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये रेशो आणि प्रपोर्शन हा चॅप्टर पाहायचा आहे. तर रेशो आणि प्रपोर्शन हा चॅप्टर व्यावहारिक दृष्टिकोनातून फार महत्वाचा आहे, कारण बरेचसे प्रॉब्लेम आपल्याला रेशो रिलेटेड मध्ये प्रॉफिट अँड लॉस असेल किंवा पार्टनरशिप मधले प्रॉब्लेम्स असतील, तिथे आपल्याला प्रॉफिट रेशो फाइंड आउट करावा लागतो. मिक्सचर मधले काही मिल्क आणि वॉटरचा रेशो दिलेला असतो, त्याच्या आधारे आपल्याला फायनल क्वांटिटी ऑफ मिल्क काढायचं असतं, फायनल क्वांटिटी ऑफ वॉटर काढायचं असतं. सो याच्यामध्ये रेशोची कन्सेप्ट फार महत्वाची पडते. तर आपण आजच्या लेक्चरमध्ये रेशो मीन्स काय आणि त्याच्यानंतर डिफरंट टाइप्स ऑफ रेशो कसे कॅल्क्युलेट करायचे, त्याच्यानंतर ब्रीच बिटवीन 3 to 4 क्वांटिटीज आपल्याला बघायचे. त्याच्यानंतर आपल्याला ब्रीच बिटवीन 3 or 4 क्वांटिटीज पाहायचं आहे. त्यानंतर प्रपोर्शनची कन्सेप्ट स्टडी करायचे. प्रपोर्शन काय आहे आणि मग प्रपोर्शन कसं युजफुल आहे ते एक बघायचं आहे. आणि लास्ट आपल्याला ऍप्लिकेशन प्रॉब्लेम ऑन रेशो स्टडी करायचं आहे. ओके, एवढ्या वेगवेगळ्या कन्सेप्ट आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये स्टडी करायच्या आहेत. त्यानंतर रेशो म्हणजे काय आहे, म्हणजे त्याची कन्सेप्ट काय, कशासाठी रेशो यूज होतो ते आपण बघणार आहे. मग रेशो ऑफ ए टू बी, ज्यावेळेला आपण रेशो ऑफ ए टू बी फाइंड आउट करतो, म्हणजे ए चं बी शी गुणोत्तर काढत असतो, त्यावेळेला आपण ऍक्च्युअल काय फाइंड आउट करत असतो, तर ए इज व्हॉट टाइम्स ऑफ बी, म्हणजे ए ची व्हॅल्यू बी च्या किती पट आहे, ती जी आपण फाइंड आउट करतो त्याला म्हटलं जातं रेशो किंवा त्याला म्हटलं जातं गुणोत्तर. पहिली क्वांटिटी दुसऱ्याच्या किती पट आहे किंवा किती टाइम्स आहे. फॉर एक्झाम्पल सपोज ए चं जे एज आहे ते 20 इयर्स आहे आणि बी चं जे एज आहे ते 40 इयर्स आहे. तर ए इज व्हॉट टाइम्स ऑफ बी, म्हणजे ए चं जे 20 इयर्स आहे हे बी च्या 40 इयर्सच्या किती टाइम्स आहे ही व्हॅल्यू फाइंड आउट करतो ना, ती व्हॅल्यू म्हणजे आपला काय असतो, रेशो. मग कसा फाइंड आउट करायचा, तर इथं काय म्हटले, बी डिवाइड टू ए. बी डिवाइड टू ए म्हणजे सेकंड क्वांटिटी डिवाइड्स टू फर्स्ट क्वांटिटी. म्हणजे इथं 40 आपल्याला 20 ने डिवाइड करायचंय, म्हणजे 20 डिवाइडेड बाय 40. आपण सिम्प्लिफाय केल्यानंतर 0 0 गेट कॅन्सल, बे के बे, बे दुने 4, म्हणजे आन्सर काय मिळेल इथं 1/2. 1/2 म्हणजे ऍक्च्युअली काय, तर ए ची व्हॅल्यू बी च्या हाफ टाइम्स आहे. बघा इथं हा 20 आहे आणि हा 40 आहे, म्हणजे हाफच आहे. सो ए चं जे एज आहे ते बी च्या हाफ आहे, म्हणून इथं 1/2 इथे व्हॅल्यू होते. आणि रेशो कसा रीड करायचा, तर ए ऍज टू बी, म्हणजे इथं जी 1/2 व्हॅल्यू आले ते रीड करताना काय रीड करायची, 1 ऍज टू 2. 1 ऍज टू 2. आणि शो कसा करायचा, तर इथं 1 डबल डॉट 1 ऍज टू 2. समजलं. सपोज इथं तुम्हाला इथं ए आणि बी चे जे वय आहेत त्याच्याऐवजी ए आणि बी चे मार्क्स दिले असते. सपोज ए गेट 480 मार्क्स and B get 400 मार्क्स, तर A चे मार्क्स B च्या हाऊ मेनी टाइम्स आहेत, ही जर आपण तो टाइम्स ची व्हॅल्यू काढली, फॉर एक्झाम्पल 480 डिवाइडेड बाय 400, सो 0 0 गेट कॅन्सल, 8 6 आर 48, 8 5 आर 40, म्हणजे 6/5, म्हणजे 6 ऍज टू 5. तर A चे मार्क्स बी च्या किती टाइम्स आहेत, 6/5 टाइम्स आहेत. किती टाइम्स आहेत, 6/5 टाइम्स आहेत. आणि ती जी रेशो मध्ये जर विचारलं, तर ए टू बी इज 6:5. किती आहे, 6:5. मग ते मार्क्स असतील, त्यांच्या सॅलरीज असतील, त्यांचे प्रॉफिट्स असतील, त्यांच्या इन्व्हेस्टमेंट असतील, अशा वेगवेगळ्या क्वांटिटीचे आपल्याला रेशो फाइंड आउट करावे लागतात. तर या पद्धतीने आपण रेशो फाइंड आउट करत असतो. जर आपल्याला फर्स्ट क्वांटिटी टू सेकंड क्वांटिटीचा रेशो फाइंड आउट करायचा असेल, तर सेकंडने फर्स्टला डिव्हाइड करायचं. जसं इथं ए टू बी फाइंड आउट करताना आपण काय केलं, बी न ए ला डिव्हाइड केलं, म्हणजे ए डिव्हाइड बी केलं. ओके. रेशो ऑफ इंटिजर्स, ज्यावेळेला आपल्याला दोन क्वांटिटीचा रेशो काढायचा असतो, म्हणजे इंटिजर व्हॅल्यू असेल, जसं आता आपण मार्क्स बघितलं, ए चे मार्क्स होते 480 आणि बी चे मार्क्स होते 400, त्यावेळी आपण डिव्हायडेशन केलं. सपोज या ठिकाणी ए ची इन्व्हेस्टमेंट 50,000 असेल आणि बी ची इन्व्हेस्टमेंट सपोज 40,000 असेल, तर आपल्याला रेशो ऑफ ए टू बी काढायचा असेल, तर आपण काय करणार आहे, ए अपॉन बी म्हणजे 50,000 डिवाइडेड बाय 40,000. आणि मग 4 zeros गेट कॅन्सल, सो राहणार आहे 5/4, म्हणजेच ही व्हॅल्यू जर आपण पुढं
शो केली तर 5:4 म्हणजे रेशो ऑफ ए टू बी, रेशो ऑफ इन्व्हेस्टमेंट ऑफ ए टू बी काय असणार आहे 5:4. या प्रकारे आपण रेशो फाइंड आउट करतो. जसं इथे इन्व्हेस्टमेंट आहे तसेच मार्क्स असतील, तसेच त्यांचे एजेस असतील, सॅलरीज असतील, त्यांचे एक्सपेंडिचर असतील, या पद्धतीने आपण रेशो फाइंड आउट करत असतो. हे रेशो. आता समटाइम्स मोर दॅन टू क्वांटिटी असतील तर रेशो कसे फाइंड आउट करायचे. सपोज आता इथे आपण बघितलं दोघांचे इन्व्हेस्टमेंट होते. सपोज आपण तिघांचे सॅलरीज घेऊया. ए ची सॅलरी जी होती ती 18,000 होती, बी ची सॅलरी जी होती ती 12,000 होती आणि सी ची सॅलरी जी होती ती 30,000 होती. सपोज या तीन ब्रदर्सच्या सॅलरीजचा जर रेशो आपल्याला काढायचा असेल तर या तिघांना या प्रकारे असं आडवं लिहून घ्यायचंय आणि मग त्यानंतर सपोज 1000 ने डिवाइड केलं म्हणजे 3 झिरो गेट कॅन्सल, तर राहणार आहे 18 as to 12 as to 30. पुन्हा 6 ने डिवाइड केलं, 6 3s are 18, 6 2s are 12 आणि 6 5s are 30. म्हणजे हा जो फायनल रेशो असणार आहे तो काय असणार आहे 3 as to 2 as to 5. Salaries of three brothers are in the ratio 3 as to 2 as to 5. 3 as to 2 as to 5. इथं तीन क्वांटिटीज होत्या म्हणजे या प्रकारे. सपोज इथं 4 जण असते. ए चं जे वय आहे ते 45 इयर्स आहे. बी चं जे एज आहे ते 40 इयर्स आहे. सी जो आहे तो 60 इयर्सचा आहे आणि डी जो आहे तो 55 इयर्स आहे. हे चार फ्रेंड्स आहेत आणि त्यांचे एजेस आपल्याला इथे दिलेत 45, 40, 60, 55 आणि आपल्याला त्यांच्या एजेसचा रेशो हवा आहे. एजेसचा रेशो. तर मग आपण इथे काय करणार आहे, तर चौघांची सरळ असे आडवे वय लिहून घेतले 45, 40, 60 आणि 55. 5 ने जर त्याला डिवाइड केलं तर 5 9s are 45, 5 8s are 40, 5 ने ते डिवाइड केलं तर 12 येईल आणि 5 ने ते डिवाइड केलं तर 11 येईल. सो आन्सर काय येईल 9 as to 8 as to 12 as to 11. म्हणजे एजेसचा रेशो काय आहे 9 as to 12 as to 11. समजलं. मोर दॅन 3 क्वांटिटीज असतील तर तुम्हाला या पद्धतीने अशा आडव्या मांडून त्यांना समान संख्येने भाग गेला पाहिजे. प्रत्येक संख्येला भाग जाईल अशा संख्येने भागवलं. जसं इथं 5 न भाग जात होता या सगळ्यांना म्हणून 5 न भाग आलेला. इथं पहिल्यांदा 1000 ने भाग जात होता सगळ्यांना म्हणून 1000 न भाग गेल्यानंतर 18, 20 आणि 30 राहिलं आणि मग 6 ने या तिघांनाही भाग जात होता. 6 त्रिक 18, 6 दुने 12, 6 पंचा 30. हा सिम्प्लिफाईड फॉर्म म्हणजे पुन्हा याला भाग नाही गेला पाहिजे समान संख्येनं. जो सिम्प्लिफाईड फॉर्म येतो तो आपला काय असतो रेशो असतो. ओके. समटाइम्स आपल्या डेसिमल फ्रॅक्शनचा रेशो आतापर्यंत आपण ज्या बघितल्या सॅलरीज होत्या किंवा त्यांचे एजेस होते हे सगळे इंटिजर फॉर्मॅट मध्ये होते. पण ज्या वेळेला डेसिमल फ्रॅक्शन मध्ये असतील त्यावेळेला त्यांचा रेशो जर फाइंड आउट करायचा असेल तर आपल्याला कायचा रेशो त्याचा फाइंड आउट करायचा आहे बघा. या पद्धतीने आपल्याला त्यांचा रेशो फाइंड आउट करायचा आहे. फॉर एक्झाम्पल 0.25 to 0.5. 0.25 to 0.5. सो या प्रकारे लिहून घेतलं 0.25 डिवाइड बाय 0.5. वरती 2 डिजिट आहेत, खाली 2 डिजिट करून घ्यावे लागतील 1 आणि 2. सो इथं पण 2 डिजिट करून घेतलं आणि मग 25 अपॉन 50 लिहून घेतलं. दोन डिजिट होते, दोन्ही डिजिट कॅन्सल झाले असं म्हणूया किंवा दोघांनाही 100 ने मल्टिप्लाय केलं तर इथं 25/50 झालं. 25 एके 25, 25 दुने 50 म्हणजेच 1/2. सो 1 as to 2. 1 as to 2. सो रेशो ऑफ 0.25 to 0.5 काय असणार आहे 1 as to 2. ओके. या प्रकारे रेशो फाइंड आउट करावा लागतो. कशाचा डेसिमल फ्रॅक्शनचा. अजून एक उदाहरण घ्या. सपोज 0.125 असतं, 0.125 to 0.3 असतं, तर मग इथं 0.125 न्यूमरेटरला लिहून घ्यावं लागलं असतं आणि 0.3 आहे तर 0.3 ला या प्रकारे 3 डिजिट पर्यंत घ्यावं लागलं असतं. आणि मग दोघांचे 3 डिजिट सपोज कॅन्सल झाले तर 125 अपॉन 300. 25 5 125, खाली 25 एके 25, 5 उरले 25 दुने 50. सो 5/12 आणि 5/12 म्हणजेच काय तर 5 as to 12 हे तुमचं फायनल आन्सर असतं. कशाचं तर 0.125 चं 0.3 शी रेशो काय असतं 5 as to 12. ओके. इथे एक उदाहरण होतं 3.75 चा 4 शी. सो 3.75 चा जर 4 शी रेशो फाइंड आउट करायचा असेल तर इथं आपण कॅल्क्युलेट करूया. 3.75 to 4. आता 4 याने 4.00 आणि मग ही व्हॅल्यू आपण काय करणार आहे सपोज 375 डिवाइड बाय 400 मध्ये कन्वर्ट केली. याला मल्टिप्लाय बाय 100 केलं सपोज आणि यालाही मल्टिप्लाय बाय 100 केलं. मग 25 एके 25, 12 उरले.
12 वर 5 125 म्हणजे 25 5 125 खाली 25 एके 25 15 उरले 15 वर 0 150 25 150 so 15 adds to 16 15 adds to 16 ओके 15 adds to 16 बरोबर आहे. नंतर रेशो ऑफ वल्गर फ्रॅक्शन समटाइम्स आपल्याला फ्रॅक्शन्स दिलेले असतात म्हणजे फर्स्ट क्वांटिटी जी आहे ती हाफ आहे सपोज a ची व्हॅल्यू 1/2 आहे 1/2 ऑफ x आहे सपोज आणि b ची व्हॅल्यू 3/5 ऑफ x आहे सपोज आणि मग आपल्याला रेशो ऑफ a टू b हवा आहे तर आपण रेशो ऑफ a टू b काढताना ऍज सेम ऍज 1/2 ऑफ x आहे आणि 3/5 ऑफ x आहे. सो इथं फर्स्ट फ्रॅक्शन आपण ऍज इट इज ठेवणार आहे आणि जो सेकंड फ्रॅक्शन आपण या अगोदरच लेक्चर मध्ये पाहिलेला आहे दोन फ्रॅक्शनची डिव्हायडेशन असते त्यावेळी पहिला फ्रॅक्शन आपण ऍज इट इज ठेवतो आणि सेकंड फ्रॅक्शन डिव्हिजनच्या ऐवजी मल्टिप्लिकेशन मध्ये इन्व्हर्सच्या फॉर्म मध्ये घेतो. आता इथे सिम्प्लिफाय काय होत नाहीये म्हणजे अंशांशाचा गुणाकार 5 आणि छेदाछेदांचा गुणाकार 6 म्हणजे आन्सर काय येणार आहे तर 5 as to 6. इथे a as to b चा रेशो काय येणार आहे 5 as to 6. ज्यावेळेला वल्गर फ्रॅक्शन मध्ये रेशो फाइंड आउट करायला लावला तर तर समजलं. एक उदाहरण आपण घेऊया. सपोज इथं 15/28 चा 10/7 शी रेशो काढायचा आहे. तर 15/28 अपॉन 10/7 therefore first fraction as it is आणि सेकंड फ्रॅक्शन ची इन्व्हर्स 7/10 मल्टिप्लिकेशन मध्ये. तर 7 एके 7 7 चौक 28 5 दुने 10 5 त्रिक 15 अंशांशांचा गुणाकार 3 एके 3 खाली छेदाछेदांचा गुणाकार 8 म्हणजे फायनल आन्सर काय येणार आहे तर 3 as to 8. फायनल आन्सर काय येणार आहे 3 as to 8. समजलं. या प्रकारे फ्रॅक्शनचा रेशो हा न्यूमरेटर ठेवलाय आणि हा डिनॉमिनेटरला ठेवलाय. अजून एक उदाहरण सपोज रेशो ऑफ 28/45 to 63/20. सो 28/45 पहिला फ्रॅक्शन ऍज इट इज आणि सेकंड फ्रॅक्शनची इन्व्हर्स घ्यायची आणि मल्टिप्लिकेशन 20/63. सो 5 चौक 20 5 9 45 7 9 63 7 चौक 28 वरती अंशांशाचा गुणाकार 4 चौक 16 खाली 9 9 81. सो फायनल आन्सर काय आहे तर 16 as to 81. 16 as to 81. बरोबर. या प्रकारे आपण रेशोचे उदाहरण सोडवतो. त्यानंतर 3/4 ऑफ a इज इक्वल टू 4/3 ऑफ b. काय म्हटलेलं इथं 3/4 ऑफ a इज इक्वल टू 4/3 ऑफ b. आता रेशो ऑफ a टू b पाहिजे म्हणजे हा a इथंच ठेवूया आणि हा जो b आहे तो इकडे आल्यावर काय होणार आहे ऑफ म्हणजे मल्टिप्लाय ऍक्च्युली हे 3/4 ऑफ म्हणजे मल्टिप्लाय 4/3 मल्टिप्लाय ऑफ b. हा जो b इथं मल्टिप्लाय तो इथं आल्या डिवाइड्स होईल आणि हे 3/4 इथं मल्टिप्लाय आहे तर इकडे आल्यावर काय होणार डिवाइड्स. सो a अपॉन b इज इक्वल टू 4/3 डिवाइडेड बाय 3/4. सो फर्स्ट फ्रॅक्शन ऍज इट इज डिव्हिजनच्या ऐवजी मल्टिप्लिकेशन सेकंड फ्रॅक्शन चे इन्व्हर्स 4/3 म्हणजेच 16/9. सो फायनल आन्सर काय असणार आहे a as to b इज इक्वल टू 16 as to 9. काय असणार आहे 16 as to 9. समजलं का. या प्रकारे हे आपल्याला सोडवावं लागेल. फक्त हे हा जो a होता तो ऍज इट इज ठेवला हा जो b इकडे डिवाइड केला म्हणजे a as to b हवा होता ना म्हणजे आपल्याला या फॉर्मॅट मध्ये आणायचं होतं a अपॉन b च्या फॉर्मॅट मध्ये म्हणून हा b इकडे डिवाइड केला. जर इथं b as to a हवा असता तर आपल्याला b अपॉन a हवा लागत पाहिजे असता मग आपण हा a इकडे डिवाइड केला असता आणि 4/3 या साईडला. या प्रकारे तो आपण फाइंड आउट करतो 16 as to 9. अजून एक विचारलंय बघा इथं 5x इज इक्वल टू 7y देन x as to y. 5x इज इक्वल टू 7y. x as to y पाहिजे म्हणजे ऍक्च्युली x बाय y च्या फॉर्म मध्ये आपल्याला आन्सर हवाय. सो x बाय y च्या फॉर्म मध्ये आणण्यासाठी हे y इकडे आणून डिवाइड करूया आणि हे 5 इथं मल्टिप्लाय होतं ते इकडे आणून डिवाइड करूया. सो x अपॉन y इज इक्वल टू 7 अपॉन 5 म्हणजेच x as to y इज इक्वल टू 7 as to 5 हे तुमचं फायनल आन्सर. 7 as to 5. समजलं. ओके 80% ऑफ x मग 80% ऑफ x म्हणजे 80 ऑफ 100 ऑफ म्हटलेलं आहे. सो 80% ऑफ x इज इक्वल टू 50% ऑफ म्हणजे 50 आउट ऑफ 100 ऑफ y. आता ऑफ आणि
मल्टिप्लिकेशन हे आपण मगाशीच बघितलं. 80/100 ऑफ x इज इक्वल टू 50/100 ऑफ y. सो आपल्याला इथे x as to y काढायचा आहे, म्हणजे ऍक्च्युअली व्हॅल्यू x बाय y ची काढायची. x बाय y ची काढायची म्हणजे हे y इथं आल्या डिवाइड्स होतील आणि हे 80/100 इकडे आणून इथं मल्टिप्लिकेशन होईल तिकडे डिवाइड्स होतील. x बाय y इज इक्वल टू 50/100 डिवायडेड बाय 80/100. म्हणजेच 50/100 आपण बघितलेलं आहे, भागाकार करत असताना दुसरा आपण गुणाकार व्यस्त घेतो आणि गुणाकार करत असतो. सो 100 गेट कॅन्सल, 0 0 गेट कॅन्सल, म्हणजे फायनली आन्सर x as to y काय मिळेल, इथं 5 राहिले, इथं 8 राहिले. सो 5 as to 8, म्हणजे इथं 5/8 हे त्याचं आन्सर येणार आहे. तो लिहित असताना आपण कसं लिहिणार आहे, x as to y is equal to 5 as to 8. ओके. 2/5 ऑफ x. आता या साईडला इथं फ्रॅक्शनल पार्ट दिलाय आणि या साईडला पर्सेंटाइल पार्ट दिलाय. इथं दोन्ही साईडला पर्सेंटाइल होते, आपण दोन्ही साईडचे पर्सेंटाइल यूज केले. आता इथं फ्रॅक्शनल पार्ट केलाय. सो 2/5 ऑफ x, 255 ऑफ x इज इक्वल टू 50% ऑफ, म्हणजे 50/100 ऑफ y. आता इथं ऑफ म्हणजे मल्टिप्लिकेशन. सो 2/5 मल्टिप्लाय बाय ऑफ, सो 50/100 ऑफ याने मल्टिप्लाय. x as to y विचारलाय, म्हणजे x upon y आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. त्यासाठी y आपल्याला इकडे आणायला लागेल आणि हे 2/5 तिकडे न्यायचं आहे. सो x upon y इज इक्वल टू 50/100 आणि हे इकडे आलं डिवायडेड बाय 2/5 होईल. सो आपल्याला माहिती आहे, दोन फ्रॅक्शनची डिव्हिजन करत असताना आपण पहिला फ्रॅक्शन आपण ॲज इट इज लिहितो आणि दुसऱ्या फ्रॅक्शनची इन्व्हर्स घेतो, म्हणजे 5/2 घेणार आहे आणि मल्टिप्लिकेशन करणार आहे. सो 0 0 गेट कॅन्सल, 5 2s are 10. तर वरती 1 आहे, 1 into 5 5, डिनॉमिनेटर 2 into 2 4. सो 5/4 x by y is equal to 5/4, म्हणजेच 5 as to 4. 5 as to 4. समजलं का? या प्रकारे 5 as to 4 याचा आन्सर. नाव द टाइप्स ऑफ रेशो. सो टाइप्स ऑफ रेशो मध्ये फर्स्ट जो टाइप आहे तो डुप्लिकेट रेशो. तर हा जो डुप्लिकेट रेशो असतो, तो डुप्लिकेट रेशो म्हणजे काय, तर गिवन जर आपल्याला 2:3 दिला असेल तर त्याचा डुप्लिकेट रेशो म्हणजे त्याचा स्क्वेअर करायचा. गिवन रेशोचा स्क्वेअर केला की आपल्याला डुप्लिकेट रेशो मिळत असतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल सपोज 2:3 दिला असेल तर याचा डुप्लिकेट रेशो जो असतो तो काय येणार आहे, 4:9. 4:9. 2:3 चा डुप्लिकेट रेशो. सपोज आपल्याला ट्रिप्लिकेट रेशो हवा आहे, तर ट्रिप्लिकेट रेशो याने क्यूब करायचा असतो. म्हणजे 2:3 दिला असेल तर याचा ट्रिप्लिकेट रेशो जो आहे तो ट्रिप्लिकेट रेशो काय असणार आहे, 8:27. म्हणजे 2 चा क्यूब 8 आणि 3 चा क्यूब 27. सो डुप्लिकेट रेशो याने गिवन रेशोचा स्क्वेअर करावा लागतो आणि ट्रिप्लिकेट रेशो याने गिवन रेशोचा क्यूब करावा लागतो. त्याप्रमाणे सपोज जर आपल्याला सब डुप्लिकेट आणि सब ट्रिप्लिकेट हे टोटल 4 टाइप्स आहेत. डुप्लिकेट रेशो मध्ये जसा स्क्वेअर करावा लागतो तसा सब डुप्लिकेट मध्ये गिवन रेशोचं स्क्वेअर रूट काढावं लागतं. काय करावं लागतं, स्क्वेअर रूट. मग स्क्वेअर रूट काढायचं असेल म्हणजे सपोज गिवन रेशो आपल्याला दिलेला आहे 1:4, तर याचा सब डुप्लिकेट रेशो म्हणजे याचा स्क्वेअर रूट काय असणार आहे, 1:2. 1 चा स्क्वेअर रूट 1 आणि 4 चा स्क्वेअर रूट 2. सो 1:2. सब ट्रिप्लिकेट रेशो म्हणजे आपल्याला क्यूब रूट काढायचं असतं. मग क्यूब रूट काढायचं असतं म्हणजे सपोज आपल्याला असा एक रेशो दिलेला आहे 8:125, तर याचा सब ट्रिप्लिकेट रेशो जर हवा असेल तर याचा सब ट्रिप्लिकेट रेशो म्हणजे याचं क्यूब रूट 8 चं क्यूब रूट 2 येईल आणि 125 चं क्यूब रूट 5 येईल, म्हणजे 2:5. समजलं? सो डुप्लिकेट रेशो म्हणजे स्क्वेअर असं लक्षात ठेवा. ट्रिप्लिकेट रेशो म्हणजे क्यूब करावा लागतो असं लक्षात ठेवा. सब डुप्लिकेट म्हणजे स्क्वेअर रूट काढायचं असतं, सब ट्रिप्लिकेट म्हणजे क्यूब रूट काढायचं असतं. अशा प्रकारे ह्या 4 प्रोसेस आपल्याला स्टडी करायच्या. इन्व्हर्स रेशो. सपोज एखादा रेशो दिलेला आहे 2:5, तर याचा इन्व्हर्स रेशो म्हणजे याची पूर्णपणे उलट करायचं. म्हणजे 2:5 चा इन्व्हर्स रेशो काय असणार आहे, 5:2. त्याचा इन्व्हर्स रेशो काय असणार आहे, 5:2. समजलं? या प्रकारे हे 5 रेशो, डिफरंट टाइप्स ऑफ रेशो जे मी तुम्हाला म्हटलं, तर 5 टाइप्सचे रेशो यूज करावे लागतात. डुप्लिकेट रेशो, ट्रिप्लिकेट रेशो, समटाइम्स सब डुप्लिकेट रेशो, सब ट्रिप्लिकेट रेशो, इन्व्हर्स रेशो. आता ह्याचे जे ऍप्लिकेशन्स आहेत, कदाचित ह्याचे ऍप्लिकेशन्स तुम्हाला याची गरज लागणार नाही,
पण मी तुम्हाला ह्याचे ऍप्लिकेशन सांगून ठेवतो कशासाठी लागतात डुप्लिकेट रेशो. समटाइम्स आपल्याला रेशो ऑफ द साइड्स दिलेला असतो, साइड्स ऑफ टू किंवा रेडियस ऑफ टू, रेशो ऑफ द रेडिया ऑफ टू सर्कल दिलेला असतं आणि आपल्याला रेशो ऑफ देअर एरियाज विचारलेला असतं, रेशो ऑफ द एरिया. मग इथं जर रेशो ऑफ द रेडियस 2:3 असेल तर रेशो ऑफ द एरिया ऑफ दिस टू सर्कल काय असणार आहे, 4:9. आणि त्याचप्रमाणे ट्रिप्लिकेट रेशो करत असताना सपोज जर आपल्याला व्हॉल्यूम काढायचा असेल, स्पिअर्स असतील, दोन गोलांच्या त्रिज्यांचं गुणोत्तर दिलं असेल आणि दोन गोलांच्या घनफळांचं गुणोत्तर विचारलं तर आपल्याला ट्रिप्लिकेट रेशो वापरायला लागतो. त्याचप्रमाणे सब डुप्लिकेट रेशो याच्या उलट जर दोन सर्कलच्या एरियाचा रेशो दिला असेल आणि त्यांच्या रेडियसचा रेशो विचारला तर सब डुप्लिकेट रेशो. एस मगाशी सांगितल्याप्रमाणे ट्रिप्लिकेटचं पण सब ट्रिप्लिकेटचं पण ऍप्लिकेशन करता येतं. आणि इनव्हर्स रेशो जो आहे तो खूप युजफुल आहे. बऱ्याच वेळा तुम्हाला स्पीडचा रेशो दिलेला असतो आणि त्यांच्या लागणाऱ्या कालावधीचा म्हणजे टाइमचा रेशो विचारला असतो तर तुम्हाला त्यासाठी इन्व्हर्स घ्यावा लागतो. आणि ॲज सेम ॲज इफिशियन्सी आणि टाइम मध्ये सुद्धा तुम्हाला तेच करावं लागतं. रोहन, आवाज येतो बरं का? सो इन्व्हर्स रेशो बऱ्याच ठिकाणी युजफुल आहे. स्पीड अँड टाइम असेल, जिथं जिथं तुम्हाला इन्व्हर्स व्हेरिएशन असतं त्या त्या ठिकाणी तुम्हाला इन्व्हर्स रेशो वापरावा लागतो. व्हॉट विल बी द डुप्लिकेट रेशो ऑफ 2:7? आपण बघितलं की डुप्लिकेट याचा अर्थ स्क्वेअर करायचा असतो. सो डुप्लिकेट रेशो ऑफ 2:7, सो 2 चा स्क्वेअर 4 येईल आणि 7 चा स्क्वेअर 49 येईल. सो फायनल आन्सर येईल 4:49, जे ऑप्शन ए, 4:49. त्यानंतर फाइंड द सब डुप्लिकेट. सब डुप्लिकेट म्हणजे तुम्हाला म्हटलेलं आहे की स्क्वेअर रूट लक्षात ठेवा किंवा स्क्वेअर रूट काढावा लागतं. सो 81 चा स्क्वेअर रूट 9 आणि 64 चा स्क्वेअर रूट 8, म्हणजे आन्सर असेल 9:8. ओके, या प्रकारे हे त्याचे दोन प्रॉब्लेम्स. ऍप्लिकेशन मी तुम्हाला आता सांगितले डुप्लिकेट रेशोचे, सब डुप्लिकेट रेशोचे. त्यानंतर एक उदाहरण इथे घेतलंय, फाइंड द ट्रिप्लिकेट रेशो ऑफ 7:5. ट्रिप्लिकेट आणि क्यूब करायचा आहे. सो 7 चा क्यूब 343 आणि 5 चा क्यूब 125. सो 343 ॲज टू 125. आणि सब ट्रिप्लिकेट याचा अर्थ क्यूब रूट काढायचं आहे. क्यूब रूट 512 चं काय असणार आहे, 8 असणार आहे आणि 729 चं काय असणार आहे, 9 असणार आहे. सो 8:9 म्हणजे डी ऑप्शन. समजलं? या प्रकारे ही त्याची उदाहरण आहेत. काही ह्याच्यामध्ये फारसं डिफिकल्ट नाहीये. वन लाईन क्वेश्चन आहे आणि वन लाईन त्याचं सोल्युशन पण आहे. सो एकदम सिंपल आहे. ऍप्लिकेशन वगैरे मी तुम्हाला सांगितले. व्हॉट विल बी द इन्व्हर्स रेशो. इन्व्हर्स रेशोला फक्त साइड चेंज करायला लागते, म्हणजे 19 इकडे जाईल आणि 17 इकडे येईल. सो 19:17 हे त्याचा आन्सर आहे. 19:17. ओके, रेशो प्रपोर्शन मधला आपला रेशो हा फर्स्ट पार्ट क्लिअर झाला, त्याच्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या. आता आपल्याला बघायचंय प्रपोर्शन. रेशो, प्रपोर्शन आणि गुणोत्तर आणि प्रमाण. म्हणजे प्रपोर्शन म्हणजे मराठी त्याला प्रमाण म्हटलं जातं. याची एक्झॅक्ट डेफिनेशन काय इंग्लिश मध्ये, तर इक्वालिटी ऑफ टू रेशोज इज कॉल्ड द प्रपोर्शन. मराठीमध्ये दोन समान गुणोत्तर असतील तर त्या गुणोत्तरामध्ये ज्या राशी असतात त्या प्रमाणामध्ये असतात. म्हणजे तुम्हाला ऍज युजल दाखवतो, बाय मॅथमॅटिकल दाखवतो. ए ऍज टू बी हा एक रेशो आहे, सी ऍज टू डी हा एक रेशो आहे. इफ these two ratios are equal, then ABCD are in proportion. Then ABCD are in proportion असं म्हटलं जातं, म्हणजे प्रमाणात असतील असं म्हटलं जातं. आता आपण बघूया थोडंसं मॅथमॅटिकली. ए ऍज टू बी म्हणजे ए अपॉन बी, सी ऍज टू डी इज इक्वल टू सी अपॉन डी. ज्यावेळी आपण हे क्रॉस करू त्यावेळेला काय होणार आहे, ए इंटू डी इज इक्वल टू बी इंटू सी. ए इंटू डी इज इक्वल टू बी इंटू सी. म्हणजे एक लक्षात द्या, ज्या वेळेला अशा स्वरूपामध्ये असेल चार क्वांटिटीज मध्ये, जर प्रोडक्ट ऑफ एक्स्ट्रीम, हे ए आणि डी काय तर एक्स्ट्रीम्स आहेत, प्रोडक्ट ऑफ एक्स्ट्रीम इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मीन असला, तिथं बी आणि सी काय मीन आहेत. सो प्रोडक्ट ऑफ एक्स्ट्रीम इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मीन असेल त्यावेळेला एबीसीडी काय असणार आहेत, प्रपोर्शन मध्ये असणार. एबीसीडी आर इन काय असणार आहे, प्रपोर्शन. समजलं प्रपोर्शनची डेफिनेशन. आता हे ज्या वेळेला तुम्ही उदाहरण एखादं सोडवचाल त्यावेळेला, म्हणजे फॉर एक्झाम्पल सपोज तुम्हाला माहिती आहे की 10 आणि 25 जे रिलेशन आहे, 10:25 चं हे काय रेशो 2:5 आहे. आणि त्याचप्रमाणे सपोज आपण दुसरं एखादं घेतलं तर
30 आणि 30 आणि 75 जर रिलेशन बघितलं तर 15 दुने 30, 15 75 म्हणजे रेशो सेम आहे. म्हणजे ऍक्च्युली काय म्हणायचं तर 10, 25, 30 आणि 75 आर इन प्रपोर्शन असताना म्हणायचं 10, 25, 30 आणि 75 आर इन प्रपोर्शन. समजलं? आताच आपण बघितलं हे देण्या फोर्थ प्रपोर्शन म्हणजे इथं फोर्थ प्रपोर्शन हे काढायला लावलं तर फोर्थ प्रपोर्शन जर काढायचं असेल तर या चार क्वांटिटी प्रपोर्शन मध्ये आहेत असं कन्सिडर करायचं. आता मी तुम्हाला सांगितलं प्रोडक्ट ऑफ एक्स्ट्रीम इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मीन, त्याप्रमाणे 4 इंटू एक्स इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मीन म्हणजे 9 इंटू 12. Therefore 4x is equal to 108. From that x is equal to 108 divided by 4 म्हणजे 4 दुने 8 बाकी उरली 2 4 सत्ता 28. सो x is equal to 27. म्हणजे तुमचा जो फोर्थ प्रपोर्शनल आहे त्याची जी व्हॅल्यू असणार आहे ती किती असणार आहे 27. समजलं? फोर्थ प्रोपोर्शनल काय असणार 27. हा तर आपण चेक करू शकतो 4/9 हे रिलेशन 4:9 होईल आणि या 12 चा जर 27 शी जर रेशो बघितला तर 3 चोक 12 3 नव्वे 27 म्हणजे पुन्हा 4 म्हणजे 27 हे तुमचा आन्सर बघा. कारण हे दोन इक्वल येतात कधी ज्यावेळी हे 27 असेल त्यावेळेला. सो हे तुमचा आन्सर करेक्ट आहे. प्रपोर्शन ऑफ थ्री क्वांटिटी. आता थ्री क्वांटिटी जर असतील म्हणजे एबीसी जर फक्त असतील तर त्या कधी प्रपोर्शन मध्ये असतात तर रेशो ऑफ फर्स्ट टू सेकंड इज इक्वल टू रेशो ऑफ सेकंड टू थर्ड. त्यावेळेला काय असतात एबीसी आर इन प्रपोर्शन मध्ये असतात. रेशो ऑफ फर्स्ट टू क्वांटिटी इक्वल टू रेशो ऑफ लास्ट टू क्वांटिटीज. म्हणजे सपोज आपल्याला इथे दिले 9, 15 आणि 25 तर 9 चं जे 25 शी जी रेशो आहे तो 3 त्रिक 9 3 15 म्हणजे 3:5 आहे आणि सेकंडचा थर्ड शी जो रेशो आहे 15 चा 25 शी सो 5 त्रिक 15 5 25 सो 3:5 म्हणजे हे दोन इक्वल आहेत. कधी याचा ए रोहन रोहन दंगा नका करू की रे. रेशो ऑफ फर्स्ट टू सेकंड इज इक्वल टू रेशो ऑफ सेकंड टू थर्ड. म्हणजे तुम्हाला हे इक्वल सॉरी हा रेशो प्रपोर्शन मध्ये येण्यासाठी या प्रकारे याचा याच्याशी जो रेशो असेल तो याचा याच्याशी इक्वल पाहिजे. मग याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम कसा विचारतात तर इथं जसं विचारलंय फाइंड द थर्ड प्रपोर्शनल ऑफ 16 अँड 36. आता इथे एक रिलेशन असतं ते रिलेशन म्हणजे काय असतं तर मिडलचा जो स्क्वेअर असतो बी स्क्वेअर इज इक्वल टू काय असतं ए इंटू सी. बी स्क्वेअर इज इक्वल टू ए इंटू सी असतं. मग थर्ड प्रपोर्शन विचारलाय म्हणजे तुम्हाला सी विचारलाय किंवा इथं आपण 16, 36 आणि x असं म्हणूया. तर आपल्या नियमानुसार या एबीसी जर असतील तर मिडलचा स्क्वेअर म्हणजे 36 चा स्क्वेअर इज इक्वल टू या दोघांचं मल्टिप्लिकेशन. सो 36 चा स्क्वेअर म्हणजे 36 इंटू 36 हे 16 इकडाला डिवाइड्स होतील इज इक्वल टू x. 4 चौक 16 4 नव्वे 4 चौक 16 4 नव्वे 36 4 एके 4 4 नव्वे 36 नव्वे नव्वे 81 इज इक्वल टू x. सो हे काय असणार आहे आन्सर 81 येणार. एकच मिनिट. एबीसी मध्ये याला थर्ड प्रपोर्शन म्हटलं जातं आणि याला मीन प्रपोर्शन म्हटलं जातं. आता म्हटल्याप्रमाणे तुम्हाला बी स्क्वेअर इज इक्वल टू ए इंटू सी असं रिलेशन असतं हे याच्यामध्ये. सो याच्यामध्ये काय म्हणते द मीन प्रपोर्शन बिटवीन द 0.08 अँड 0.18. मीन प्रपोर्शन म्हणजे याच्या मधली क्वांटिटी काढायची. सपोज मीन प्रपोर्शन म्हणजे ही मधली व्हॅल्यू जर x असेल तर रिलेशन काय असणार आहे एक्स स्क्वेअर इज इक्वल टू 0.08 इंटू 0.18 म्हणजे एक्स स्क्वेअर इज इक्वल टू 144 इथं 2 इथं 2. सो टोटल 4 बरं 0.0144 म्हणजे x इज इक्वल टू काय असणार आहे 0.12. x इज इक्वल टू काय असणार आहे 0.12.
याचं मीन प्रपोर्शन काय असेल 0.12. What is the third proportional to 945? So third proportional विचारला म्हणजे 945x अशा तीन क्वांटिटीज असतील. आपण बघितलं की मिडलचा स्क्वेअर इज इक्वल टू या दोघांचं मल्टिप्लिकेशन म्हणजे 45 चा स्क्वेअर इज इक्वल टू 9 इंटू x. म्हणजेच x इज इक्वल टू 45 इंटू 45 डिवायडेड बाय 9. नाव पाचा 45 45 गुणिले 5 225 बरोबर x. समजलं? थर्ड प्रोपोर्शनल काढताना या पद्धतीने आपण x अजून करायचा आणि b स्क्वेअर इज इक्वल टू a इंटू c करायचं. आता आपल्याला बघायचं ब्रिज बिटवीन फर्स्ट टू थर्ड क्वांटिटी. फर्स्ट टू थर्ड क्वांटिटी ब्रिज कसा तयार करायचा. सपोज एक उदाहरण दिलेलं आहे. a as to b is equal to 2 as to 3 आणि b as to c is equal to 4 as to 5. आणि जर तुम्हाला रेशो ऑफ a as to c विचारला किंवा रेशो ऑफ a as to b as to c याचं क्वेश्चनचा आन्सर विचारला तर पहिल्यांदा a b c अशी मांडणी करून घ्यायची. a चं b शी गुणोत्तर काय आहे तर 2 as to 3, b चं c शी काय आहे तर 4 as to 5. या रो मधला इथं 3 फिलअप करून घ्यायचा. या रो मध्ये इकडं 4 आहे तर इथं 4 फिलअप करून घ्यायचा. आणि मग उभं मल्टिप्लिकेशन 2 into 4 8, 3 into 4 12, 3 into 5 15. म्हणजे फायनल आन्सर काय येणार आहे तर 8 as to 12 as to 15. हे कशाचा आन्सर असेल तर a as to b as to c चं 8 as to 12 as to 15. आणि मग a as to c चं जर विचारलं तर 8 as to 15 हे तुमचं फायनल आन्सर असेल. 8 as to 15. ओके. या प्रकारे ब्रिज बिटवीन फर्स्ट टू थर्ड क्वांटिटी म्हणजे a टू c जर रेशो काढायचा असेल तर या पद्धतीने फाइंड आउट करायचं. हे 3 कुठून आले तर ह्या 3 चा रो इथं फिलअप केला, ह्या 4 चा रो इथं 4 फिलअप केला. इथे एक उदाहरण दिलंय a as to b is equal to 3 as to 2 आणि b as to c is equal to 1 as to 4. या दोन्ही व्हॅल्यू लिहून घेतल्या मी. इथं सबस्टिट्यूट काय करणार 2 आणि इथं सबस्टिट्यूट काय करणार 1. So 3 into 1 3, 2 into 1 2, 4 into 2 8. So 3 as to 2 as to 8. बट आपल्याला a as to b as to c ची व्हॅल्यू नाही विचारली. आपल्याला त्यांनी क्वेश्चन मध्ये काय विचारलं a as to c. मग a as to c ची व्हॅल्यू याचा आता फर्स्ट आणि थर्ड क्वांटिटी काय आहे 3 as to 8. 3 as to 8. 3 as to 8. ओके. या प्रकारे ब्रिज बिटवीन फर्स्ट टू थर्ड क्वांटिटी आपल्याला फाइंड आउट करता येतं. इथे पण सेम तसंच आहे a as to b. इथे a ची व्हॅल्यू दिली आणि c ची व्हॅल्यू विचारली. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा ऍप्लिकेशन प्रॉब्लेम्स घ्यावे लागतील. हा प्रॉब्लेम फक्त आपण शेवटला टाकूया कारण त्यासाठी तुम्हाला ऍप्लिकेशन अजून घेतलेलं नाहीये. इथं 1/2 of a is equal to 2/5 of b equal to 1/3 of c दिलेलं आहे आणि तुम्हाला abc चा रेशो विचारला. आता असं ज्या वेळेला फॉर्मॅट मध्ये असेल त्यावेळी पहिल्यांदा आपल्याला a as to b काढावा लागेल. मग ह्या दोघांचा विचार करता हाफ ऑफ a is equal to 2/5 of b म्हणजेच हे b इकडे येईल आणि हे 1/2 इकडे जाईल. तर a by b is equal to 2/5 आणि हे 1/2 इकडे आल्यानंतर 2/1 म्हणजेच काय होणार आहे तर 4/5 म्हणजेच a as to b येणार आहे 4 as to 5. हे एक तुमचं तयार होईल आणि ह्या दोघांचा विचार करता 2/5 of b is equal to 1/3 of c. हे c इकडे आल्यावर डिवाइड होईल आणि हे 2/5 तिकडे गेल्यावर 5/2 होतील. म्हणजेच काय होणार तर 5/6. म्हणजेच b as to c ची व्हॅल्यू काय येणार आहे 5 as to 6. आणि ह्या दोन्ही क्वांटिटीचा उपयोग करून a b c याच्यामध्ये a as to b आहे 4 as to 5 आणि b as to c आहे 5 as to 6. इथे आपण या रोचं 5 फिलअप करूया, या रोचं इथं 5 फिलअप करूया. 4 25, 5 25 आणि 5 30. जर याला 5 ने डिवाइड केलं तर 5 20, 5 25, 5 30. म्हणजे फायनल आन्सर काय येणार आहे 4 as to 5 as to 6. ए ऑप्शन जो आहे तो त्याचा आन्सर आहे 4 as to 5 as to 6.
ओके. या प्रकारे आपण ब्रिज बिटवीन थ्री क्वांटिटीज फाइंड आउट करत असतो. आता आपल्याला बघायचं आहे ब्रिज बिटवीन फर्स्ट टू फोर्थ क्वांटिटी, म्हणजे यासाठी कंपाऊंड रेशो ऑफ फोर क्वांटिटी असंही म्हटलं तरी चालतं. सपोज आपल्याला रेशो दिलेला आहे ए टू बी चा. ए ॲज टू बी दिलाय सपोज 2 ॲज टू 3, बी ॲज टू सी दिलाय सपोज 4 ॲज टू 5 आणि सी ॲज टू डी दिलाय सपोज 1 ॲज टू 2. आणि सपोज तुम्हाला ए ॲज टू डी विचारला, म्हणजे ए पासून फर्स्ट टू फोर क्वांटिटीचा रेशो विचारलाय, किंवा इथं ए ॲज टू बी ॲज टू सी ॲज टू डी असं क्वेश्चनचा विचारलाय. तर इथं ए, बी, सी, डी मगाच्या प्रमाणेच 2 ॲज टू 3, बी ॲज टू सी 4 ॲज टू 5 ची मांडणी केली आणि सी ॲज टू डी ची 1 ॲज टू 2 ची मांडणी केली. हा 3 इथं 3 फुल अप केला, हा 3 इथं पण 3 फुल अप केला, हा 5 इथं 5 सबस्टिट्यूट केला, हा 4 आहे तर इथं पण आपल्याला 4 सबस्टिट्यूट करायचा आहे, हा 1 आहे तर इथं पण 1 सबस्टिट्यूट करायचा आहे, इथं पण 1 सबस्टिट्यूट करायचा आहे. समजलंय? हा 1 जो आहे तो इथून आलेला आहे आणि हे जे 4 आहे ते इथून 4 आले. उभी जर मल्टिप्लिकेशन केलं 2 into 4 8, 8 into 1 8, 3 into 4 12, 12 into 1 12, 3 into 5 15, 15 into 1 15, 3 into 5 15 into 2 30. म्हणजे तुमचं ह्याचं जे आन्सर आहे a as to b as to c as to d is equal to 8 as to 12 as to 15 as to 30. आता त्याला सिम्प्लिफाय काय होत नाही, म्हणजे हेच तुमचं आन्सर आहे, कंपाऊंड रेशो ऑफ दॅट फोर क्वांटिटी. आणि जर फर्स्ट टू फोर विचारला असता ए ॲज टू डी, तर इथं 8चा 30 म्हणजे 8 ॲज 30 किंवा याला अजून 2 ने डिव्हाइड होईल, मग 2 ने डिव्हाइड झालं तर 4 ॲज टू 15 हे तुमचं फायनल आन्सर आहे, ए ॲज टू डी. सिम्प्लिफाय केलं त्याला सुद्धा. समजलं? या प्रकारे ब्रिज बिटवीन फर्स्ट टू फोर्थ क्वांटिटी काढता येतो. एक उदाहरण दिलं इथं, a as to b is equal to 2 as to 3, b as to c is equal to 5 as to 7. सो आपण डायरेक्ट आता उदाहरण सोडवूया. a, b, c, d. a as to b आहे 2 as to 3, b as to c आहे 5 as to 7, c as to d आहे 3 as to 10. इथं यायचं 5, इथं 3, इथं पण 3. सो इथं 3 आहे म्हणजे इथं पण 3 सबस्टिट्यूट केलं या रो मध्ये आणि ह्या रो मध्ये इथं 7 सबस्टिट्यूट केलं. 2 5s are 15, sorry 2 5s are 10, 10 into 3 30, 3 5s are 15, 15 into 3 45, 3 7s are 21 into 3 63, 3 7s are 21 into 10 to 10. सो ह्याला आपण 3 न जास्तीत जास्त डिवाइड करू शकतो, म्हणजे इथं 10 येईल, इथं 15 येईल, इथं 21 येईल आणि इथं 3 न डिवाइड केलं 70 येईल. म्हणजे 10 as to 15 as to 21 as to 70. बट आपल्याला आन्सर कशाचं विचारलंय, ए as to d चं, म्हणजे फर्स्ट टू फोर्थ क्वांटिटीचं. सो ए as to d जर बघितलं आपण तर 10 upon 70 म्हणजे 0 0 गेट कॅन्सल, 1 by 7 म्हणजेच 1 as to 7. सो ए as to d ची व्हॅल्यू काय असणार आहे, 1 as to 7. ओके, या प्रकारे आपल्याला वन मोर प्रॉब्लेम. आता ए as to b as to c as to d विचारलाय. सो a, b, c, d. a as to b given आहे 8 as to 15, b as to c is equal to 5 as to 8 आणि c as to d आहे 4 as to 5. सो इथं 15 सबस्टिट्यूट करणार आहे, इथं पण 15 सबस्टिट्यूट करणार आहे, इथं 8 सबस्टिट्यूट करणार आहे, हे इथं 5 आहे म्हणजे इथं पण 5, हे इथं 4 आहे म्हणजे या रो मधले इथं 4. 60 म्हणजे 40, 40 चौक 160, 15 पाचशे 75, 75 गुणिले 4 300, 15 120, 120 गुणिले 4 480, 15 120 गुणिले 5 600. आपल्याला a as to b as to c as to d म्हणजे 0 0 गेट कॅन्सल, 16 as to 30 as to 48 as to 60. पुन्हा 4 ने डिवाइड करूया, 4 चौक 16, नाही 2 न जाईल, 82 16. आपल्याला इथं काय विचारलं, हा 82 16, 2 ने तर डिवाइड केलं 15, 2 ने इथं पण डिवाइड केलं 24 आणि 2 ने इथं डिवाइड केलं 30. सो 8 as to 15 as to 24 as to 30, 8 as to 15 as to 24 as to 30. ओके, 8 as to 15 as to 24 as to 30 बरोबर.
नाव रेशोचे ऍप्लिकेशन प्रॉब्लेम. ऍप्लिकेशन प्रॉब्लेम म्हणजे काय, तर ऍक्च्युली आपल्याला याच्यामध्ये वर्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आणि वर्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असताना मग आपल्याला समटाइम्स रेशो दिलेला असणार आहे. त्या अगोदर सुरुवातीला आपण बघितलं की आपल्याला क्वांटिटी दिलेल्या असायच्या आणि आपण त्यांचे रेशोज कसे फाइंड आउट करायचे, म्हणजे इंटिजर असेल तर रेशो कसा फाइंड आउट करायचा, डेसिमल फ्रॅक्शन असेल तर रेशो कसा फाइंड आउट करायचा, वल्गर फ्रॅक्शन असेल तर रेशो कसा फाइंड आउट करायचा, हे उदाहरणं बघितली. आता आपल्याला उलट रेशो दिलेला असणार आहे आणि त्या रेशो सोबत मे बी त्यांची टोटल दिलेली असेल, म्हणजे ज्याला आपण टोटल सम म्हणतो. एखादी सम असेल ती वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये रेशो मध्ये डिवाइड केली असेल किंवा टोटल इन्व्हेस्टमेंट दिलेली असेल, तर मग टोटल दिलेले असेल किंवा मग त्यामधला डिफरन्स दिलेला असतो कुठल्या तरी दोन व्हेरिएबल्स मधला किंवा कुठल्या तरी एखाद्या व्हेरिएबलची इंडिव्हिज्युअल व्हॅल्यू दिलेली असते आणि मग त्याच्या आधारे आपल्याला त्या क्वांटिटीज फाइंड आउट करता येतात. फॉर एक्झाम्पल, सपोज ratio of the two brothers are in the ratio 4:5. Ages of two brothers are in the ratio 4:5. Sum of the ages of these two brother is suppose 63 दिलेला आहे. मग इथे काय करायचं, हा जो रेशो दिलेला आहे तो रेशो म्हणजे त्यातलं प्रमाण जर x मानलं तर जो फर्स्ट ब्रदर आहे त्याचं एज होईल 4x आणि जो सेकंड ब्रदर आहे त्याचं एज होईल 5x. आपल्याला सम सांगितले 63, याचा अर्थ सपोज दोघांच्या वयाची बेरीज 4x अधिक 5x म्हणजेच 9x इज इक्वल टू सम आपल्याला दिले 63. फ्रॉम दॅट x इज इक्वल टू 9 9 63 आणि मग x इज इक्वल टू 7 आल्यानंतर आपण इथं सबस्टिट्यूट करायचं. 4 7 28, b चं 5 7 35, a चं वय असेल 28 वर्ष आणि b चं वय असेल 35 वर्ष. गिवन प्रॉब्लेम मध्ये मी तुम्हाला इथं सम दिलेली आहे म्हणून इथं सम यूज केली, a प्लस बी यूज केला. तर इथं दोघांमधला डिफरन्स दिला असता, सपोज सांगितलं असतं a इज 9 इयर्स यंगर टू b, तर मग त्या दोघांमधला डिफरन्स दिला, यंगर किंवा एल्डर काय डिनोट करतात, डिफरन्स डिनोट करतात. म्हणजे आपण a चं वय 4x, b चं वय 5x, दोघांमधला डिफरन्स 1x आला असता आणि मग तो जो डिफरन्स दिला तो इथं सबस्टिट्यूट केला असता, तर त्याच्या आधारे आपल्याला ते सोडवता सुद्धा आला असतं. जर डिफरन्स गिवन असतं तर डिफरन्स यूज केला असता. समजलं? जसं इथे एक उदाहरण आपण समज सोडवलेलं आहे, तसंच डिफरन्सचं पण उदाहरण सोडवता येतं आणि सपोज जर एखादी इंडिव्हिज्युअल व्हॅल्यू दिलेली आहे तर त्या आधारे सुद्धा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करता येतो. आता इथे तुम्हाला काय दिलंय बघा, इन द सर्टन स्कूल द रेशिओ ऑफ द बॉयज टू गर्ल्स इज 7:5 and there are total दिलेले 2400. टोटल किती आहे 2400. सपोज जर आपण x मानलं तर बॉयज किती असणार आहेत 7x आणि गर्ल्स किती असणार आहेत 5x. गर्ल्स किती असणार 5x. तर दोघांची बेरीज केली तर टोटल येणार आहे 12x इज इक्वल टू 2400. म्हणजे x इज इक्वल टू 12 ने याला डिवाइड केलं तर 200. x इज इक्वल टू किती असणार 200. आणि x इज इक्वल टू 200 आपण जर इथं बॉयच्या ठिकाणी सबस्टिट्यूट केलं तर 7 into 200 म्हणजेच किती असणार आहे 1400 आणि गर्ल्सच्या ठिकाणी सबस्टिट्यूट केलं 5x मध्ये तर 5 into 200 1000. आपल्या उदाहरणामध्ये काय विचारलंय, हाऊ मेनी गर्ल्स, गर्ल्स किती असणार आहे तो 1000. समजलं का इथं x अझूम केला म्हणजे बॉयज 7x आले, गर्ल्स किती आले 5x. दोघांची ऍडिशन उदाहरणामध्ये आपल्याला 7x plus 5x 12x येईल, बट टोटल आपल्याला किती सांगितले 2400. फ्रॉम दॅट x कॅल्क्युलेट केला आणि मग व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली. ओके, गर्ल्स किती 1000. One more problem. Ratio of the tables and chairs in a room is 7:9. Table and chair चा ratio दिला 7:9. If there are 560 tables and chairs in the room, म्हणजे टोटल दिलेले आहेत 560 टोटल, दोघांची संख्या टोटल दिसते. x अझूम केल्यानंतर इथं टेबलची संख्या होणार आहे 7x आणि चेअरची संख्या होणार आहे 9x. x अझूम केल्यामुळे बट टोटल टेबल प्लस चेअर किती आहे 560 म्हणजेच 7x plus 9x is equal to 560 म्हणजेच 16x is equal to 560. From that x is equal to 560 divided by 16 48, 8 उरले 16 म्हणजे x is equal to किती आहे 35. म्हणजे हे एक प्रमाण मिळालं. एकदा x ची व्हॅल्यू मिळाली की आपल्याला काय विचारलंय, देन व्हॉट इज द नंबर ऑफ चेअर्स. चेअर्स किती होत्या इथं 9x म्हणजेच 9 into 35. सो
9 5 45, 4 गेले 4, 9 ते 27 आणि 4 31. सो चेअर किती असणार आहे? 315. नंबर ऑफ टेबल्स विचारला असता तर इथं 7 into 35 केला असता. त्याचे जे आन्सर असतं ते फाइंड आउट केलं असतं. समजलं? हा जो प्रॉब्लेम आहे, जसं मागचा प्रॉब्लेम समशी रिलेटेड होता, टोटलशी होता, तसा इथं हा सुद्धा प्रॉब्लेम कशाचा आहे? टोटल किती आहेत? 560 आहेत. त्याचप्रमाणे इथं दोघांची ऍडिशन केलेली आहे. ओके, SSC 2020 ला विचारलेलं आहे. 300 बरोबर आहे. चेअर्स विचारलं. Amit and Sudesh have invested in the ratio 4:7. Both invested total amount. टोटल दोघांची टोटल अमाऊंट दिली म्हणजे सेम आता प्रमाणेच आहे. ते तुम्ही सोडू शकता. तुम्ही चेक करा हे आन्सर येते का? 31,500. काय अवघड नाहीये. आता इथे एज सॅलरी इन्क्रीज इन द रेशो 8:11 म्हणजे याची ओल्ड सॅलरी जी आहे ना ती 8 पार्ट असणार आहे आणि न्यू सॅलरी जी असणार आहे किंवा इन्क्रीज झालेली सॅलरी असणार आहे ती 11 पार्ट असणार आहे. न्यू सॅलरी आपल्याला दिली आहे म्हणजे मगाशी तुम्हाला इंडिव्हिज्युअल व्हॅल्यू दिली असेल तर असा एक टाइप सांगितला त्याप्रमाणे न्यू सॅलरी दिलेली आहे. न्यू सॅलरी किती आहे? 33,000. ओल्ड टू न्यू रेशो आहे 8:11. एक्स मानल्यानंतर ओल्ड सॅलरी असेल 8x आणि न्यू सॅलरी असेल 11x. बट न्यू सॅलरीची व्हॅल्यू दिली आहे आपल्याला किती दिली आहे? 33,000. फ्रॉम दॅट एक्स इज इक्वल टू 33,000 डिव्हायडेड बाय 11 जर केलं आपण तर 11 त्रिक 33 म्हणजे 3,000 ही 1 शेअर मिळेल. ऍक्च्युली ह्याला शेअर म्हणू शकता, 1 शेअरची व्हॅल्यू किंवा 1 एका गुणोत्तराची व्हॅल्यू किंवा एका प्रमाणाची व्हॅल्यू असे म्हणू शकतो. आपल्याला काय विचारलंय? ओरिजिनल सॅलरी. सो ओरिजिनल सॅलरी किती होती? 8x म्हणजे 8 into 3,000. सो 8 3 24 म्हणजे ओरिजिनल सॅलरी किती असणार आहे? 24,000. ओरिजिनल सॅलरी किती असणार आहे? 24,000. डी ऑप्शन. ओके. A man distributed his salary between three children ABC 3:4, 5:4:7 respectively. If the amount received by C was 34,300, then find the total amount man had. आता इथे तुम्हाला इंडिव्हिज्युअलचाच टाईप आहे जसं मगाशी इंडिव्हिज्युअल टाईप दिला होता तसं C ला किती रुपये मिळाले हे सांगितलेले आहे. तुम्हाला रेशो जो दिलाय तो 5:4:7 दिलाय. जर आपण x मानले तर A चा शेअर असणार आहे 5x, B चा शेअर असणार आहे 4x आणि C चा शेअर असणार आहे 7x. बट आपल्याला C ला किती रुपये मिळाले ते सांगितले. C ला किती मिळाले? 34,300. आपण ते कंपेअर करूया. आपल्याला C चा शेअर इथं 7x माहित आहे आणि प्रॉब्लेम मध्ये दिलेला C चा शेअर किती आहे? 34,300. फ्रॉम दॅट x इज इक्वल टू म्हणजे 1 शेअरची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करण्यासाठी हे 7 इकडे आणून डिवाइड केले. 7 चौक 28, 6 उरले, 7 9 63. सो एका शेअरची व्हॅल्यू किती आहे? 4,900. आपल्याला काय विचारलंय? टोटल अमाऊंट. टोटल अमाऊंट म्हणजे टोटल शेअर बघायचे किती आहेत? A चा 5 शेअर, B चे 4 शेअर आणि C चे 7 शेअर. सो टोटल अमाऊंट जर बघितलं तर टोटल अमाऊंट म्हणजे टोटल शेअर किती आहे? 16x आहे टोटल. आणि त्याच्यामध्ये x ची व्हॅल्यू जी आहे ती 4,900 आहे एका शेअरची व्हॅल्यू. सो 16 9 44 7 14, 16 चौक 64 आणि 14 68 78 हे 2 शून्य. सो 78,400. 78,400 बरोबर. 78,400. The ratio of the sale of mobile phone of a shop on a Monday, Tuesday, Wednesday, Thursday is 5:4:8:3. The sale on a Wednesday was 160. इथं पण इंडिव्हिज्युअल व्हॅल्यू दिलेली आहे कुठली तर वेनसडेची म्हणजे हा जो 8 शेअर आहे त्याची व्हॅल्यू 160 दिली आहे. म्हणजे ऑब्विसली तुमच्या लक्षात येईल की बाबा 8 शेअरची व्हॅल्यू 160 याचा तर 1 शेअरची व्हॅल्यू 20 आहे. विचारलंय काय? द नंबर ऑफ मोबाईल फोन सोल्ड ऑन अ फ्रायडे. Find the number of mobile phones sold on the Friday. The sale of the Friday is 20% more than Monday. तर मंडेचा सेल किती असेल तर 5 शेअर असेल. एका शेअरची व्हॅल्यू 20 आहे. याचा अर्थ मंडेचा जो सेल असणार आहे तो 5 into 20 म्हणजे टोटल सेल मंडेचा किती असणार आहे? 100 असणार आहे. आणि त्याच्यापेक्षा 20% ने जास्त फ्रायडेचा सेल आहे असं उदाहरणार्थ म्हणतायत. याचा अर्थ 20 ने जास्त म्हणजे 100 वर 20% म्हणजे 20 ने जास्त असणार. सो फ्रायडेचा सेल जो असणार तो किती असणार आहे? 120. ओके. ओके. Next problem. An amount of money is divided among ABC in the ratio 4:5:7. If the amount received by C is 1,000 more than amount received by B. आता इथं जे दिलेले स्टेटमेंट आहे त्या स्टेटमेंट नुसार असं लक्षात येते की या दोघांमधला डिफरन्स दिलाय कुणामधला? B आणि C मधला.
बी आणि सी मधला जो डिफरन्स आहे तो किती आहे 1000. तुम्हाला मला सांगितलं की जर रेशो दिला असेल आणि मग एक तर टोटल क्वांटिटी किंवा डिफरन्स किंवा इंडिव्हिज्युअल क्वांटिटी दिली असेल तर आपल्याला त्या क्वांटिटीज फाइंड आउट करता येतात. इथे x मानल्यानंतर a चा शेअर असणार आहे 4x, b चा शेअर किती येईल तर 5x आणि c चा शेअर किती येईल तर 7x. आपल्याला बी आणि सी मधला डिफरन्स दिलाय. सो बी आणि सी मधला डिफरन्स बघितला तर इथं 5x आणि 7x म्हणजे 2x असणार आहे. बट उद्या एक्झाम्पल मध्ये त्याची व्हॅल्यू किती दिली 1000. मग 2x इज इक्वल टू 1000 असेल तर x इज इक्वल टू 1000 डिवायडेड बाय 2 म्हणजेच x इज इक्वल टू किती येणार आहे 500. x इज इक्वल टू 500. आपल्याला विचारले टोटल अमाउंट म्हणजे टोटल शेअर बघायला लागतील. याचे 4 आणि याचे 5 9 9 आणि 7 16. सो टोटल शेअर जे असणार आहेत ते 16x. त्यामध्ये x ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली 16 into 500 तर टोटल व्हॅल्यू किती असणार 1685 आणि ह्या 200 8000. टोटल अमाउंट रिसीव्ह बाय ए अँड बी टुगेदर म्हणजे सॉरी आपण इथं टोटल अमाउंट काढली ए अँड बी चं काढायचं होतं. मग ए आणि बी म्हणजे ए चे 4 शेअर आणि बी चे 5 शेअर म्हणजे 9 शेअर. ए आणि बी चंच विचारलं होतं टोटल. सो 9 म्हणजे 9 गुणिले 500 किती असणार आहे 4500. बरोबर 4500. त्याच्यामध्ये किती प्रॉब्लेम राहिले त्या पीपीटी मध्ये आपण बघूया. हा एक प्रॉब्लेम आहे आणि याच्या खाली अजून एक प्रॉब्लेम आहे. ओके. हा एक प्रॉब्लेम आहे तुम्ही होमवर्क मध्ये करा बघूया तुम्हाला आणि ह्याचा आन्सर मला कमेंट बॉक्स मध्ये किंवा याचं येतंय का नाही याचं तुम्ही येस ऑर नो मध्ये फक्त मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा. येस ऑर नो मध्ये हा तुम्हाला होमवर्कला प्रॉब्लेम. काय करावं लागेल ते तुम्हीच ठरवायचं आहे. A sum of 3780 is divided between ABC such that if their shares are decreased by 130, 150 and 200 then the ratio 5:4. आता रेशो नंतरचा दिलाय जे डिक्रीज केल्यानंतरचा. तर मग हा प्रॉब्लेम कसा सोडवणार ते बघा. सी ची व्हॅल्यू आपल्याला कॅल्क्युलेट करायची. तर आन्सर पण आहे. तर तुम्ही कोणत्या मेथडने सोडवताय बघा आणि मला याचा आन्सर कमेंट बॉक्स मध्ये सांगा. A sum is 7000 divided among ABC. शेवटचा प्रॉब्लेम याच्यामधला. इथं आपल्याला A as to B दिलाय रेशो 2 as to 3 आणि B as to C एक रेशो दिलाय 4 as to 5 आणि शेअर ऑफ B विचारलाय शेअर ऑफ B. बट आपल्याला टोटल अमाउंट माहिती आहे. मगाशी मी तुम्हाला एक प्रॉब्लेम मी स्किप केला होता ना सेम त्या पद्धतीचा आहे. इथं तुम्हाला ब्रिज पहिल्यांदा तयार करावा लागेल आणि ब्रिज तयार केल्यानंतर आपल्याला टोटल क्वांटिटीवरनं इंडिव्हिज्युअल क्वांटिटी काढता येईल. मग इथं ब्रिज तयार करण्यासाठी ए बी सी. ए टू बी काय 2 as to 3 आणि बी टू सी काय 4 as to 5. सो इथं 3 सबस्टिट्यूट केला, इथं 4 सबस्टिट्यूट केला. 2 into 4 8, 3 into 4 12 आणि 3 into 5 15. म्हणजे रेशो जो असणार आहे ए as to बी as to सी तो काय असणार आहे 8 as to 12 as to 15. आता आपल्याला रेशो समजलेला आहे ए as to बी as to सी जो आहे तो 8 as to 12 as to 15 आहे आणि टोटल अमाउंट पण माहिती आहे 7000. म्हणजे जर आपण x मानली तर a ची व्हॅल्यू 8x, b ची व्हॅल्यू 12x आणि c ची व्हॅल्यू 15x. सो जर ऍडिशन केली तर टोटल व्हॅल्यू असणार आहे 35x आणि टोटल व्हॅल्यू आहे 7000. म्हणजे x बरोबर किती असणार आहे 200. जर हे 35 राऊंड डिवाइड केलं तर x ची व्हॅल्यू असणार 200. आपल्याला काय विचारलंय शेअर ऑफ बी विचारलंय. मग शेअर ऑफ बी म्हणजे किती आहे बी ला किती शेअर आहे 12x. एका शेअरची व्हॅल्यू 200 याचा तर 12 into 2 किती असणार आहे 2400. 12x याचा अर्थ x ची व्हॅल्यू जर 1200 आली असेल सॉरी 200 आली असेल तर 200 इथं सबस्टिट्यूट केल्यानंतर किती आन्सर येईल 2400. करेक्ट. ओके. मगाशी तो एक प्रॉब्लेम आपण इथं स्किप केला होता. तो सेम याच पद्धतीचा होता म्हणून मी तो स्किप केला होता. तुम्हाला तो ब्रिज तयार करायचा होता आणि मग तो प्रॉब्लेम सोडवता येणार होता. इथे तुम्हाला A as to B रेशो दिलाय. A as to B जो रेशो दिलाय तो किती आहे 5 as to 8 आणि B as to C जो रेशो दिलाय तो 11 as to 30.
मग इथं तुम्ही A as to B as to C हा एक रेशो कॅल्क्युलेट करा आणि A ची व्हॅल्यू 110 आहे तर C ची व्हॅल्यू किती हे फाइंड आउट करा. पहिल्यांदा तुम्हाला ही A as to B as to C ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करा आणि त्याच्यावरून मग तुम्ही C ची व्हॅल्यू काय येईल, जर A ची 110 असेल तर C ची काय असेल याचा आन्सर काढा. इथं तुम्हाला C ची व्हॅल्यू दिली असेल आन्सर मध्ये, बट तुम्ही मला ह्याचा आन्सर कमेंट बॉक्स मध्ये A as to B as to C काय येईल ते सांगायचं आणि मग त्याच्यानंतर तुमचं C चा आन्सर क्लिअर होऊन जाईल. ओके, आपण ABCचा आपण रेशोचा सगळा पार्ट या लेक्चरमध्ये कव्हर केलेला आहे. आय थिंक तुम्हाला सुद्धा हा लेक्चर पूर्ण समजला असेल असं मला वाटतंय, कारण बऱ्यापैकी आपण सर्व कन्सेप्ट पासून ऍप्लिकेशन प्रॉब्लेम पर्यंत सगळं कव्हर केलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, उपयोगी आला असेल किंवा लक्षात आला असेल तर नक्की याच्यामध्ये लाईक करा. त्याचप्रमाणे तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा ज्यांना याची गरज असेल. थँक्यू.